नमस्कार माझ्या मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे मराठी AIML चॅनलवरती. मित्रांनो, आपण जी पायथॉनची लेक्चर सिरीज मध्ये थांबवली होती ती पुन्हा एकदा आता मी चालू करतोय. तर परत एकदा खूप खूप दिवसांचा गॅप पडलेला आहे आणि म्हणून आपण आतापर्यंत काय काय उरकलेला, आपण काय काय कंप्लीट केलेलं आहे ते आपण बघूया आणि मग नंतर आज आपण पायथॉन डेटा टाइप्स यावरती आपण डिस्कशन करणार आहोत आणि त्यातलाही त्यात आज आपण टपल हा जो डेटा टाइप आहे पायथॉनमधला सर्वात इम्पॉर्टंट, ओके, त्याची आपण थोडक्यात आज माहिती घेऊया. पण त्याही अगोदर आपण आतापर्यंत काय कंप्लीट केलेलं आहे पायथॉन बेसिकमध्ये ते आपण बघूया. तर तुम्ही माझ्या स्क्रीनवर बघत असाल आतापर्यंत आपण पायथॉनचं इंट्रोडक्शन, इन्स्टॉलेशन, त्याच्यानंतर हॅलो वर्ड, सिम्पल एक हॅलो वर्ड आपण प्रोग्राम बघितला. नॉर्मल कोणत्याही प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये त्याचं स्टार्टिंग पॉईंट हे असतं हॅलो वर्ड. एक बेसिक प्रोग्राम कसा कोणत्या लँग्वेजमध्ये रन होतो, ओके, ते बघण्यासाठी आपण हॅलो वर्ड हा पायथॉन प्रोग्राम बघितला आहे. त्याच्यानंतर व्हेरिएबल पार्ट 1 आणि व्हेरिएबल पार्ट 2, ओके, म्हणजे पायथॉनमध्ये आपण व्हेरिएबल डिक्लेरेशन कसं करू शकतो, ओके, त्याचे वेगवेगळे प्रकार कसे आहेत ते आपण 2 पार्टमध्ये बघितलेले आहे. जर तुम्ही बघितलं नसेल तर पुन्हा एकदा व्यवस्थितपणे व्हिजिट करा आणि थोडंसं स्वतःला अंडरस्टूड करून घ्या. मित्रांनो, ही जी काही सिरीज ही मराठीमध्ये आहे त्यामुळे माझी रिक्वेस्ट आहे तुम्हा सर्वांना की आपल्या गावातल्या, खेड्यातल्या, शहरातल्या, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत हे व्हिडिओ पसरा. जर तुम्ही हे केलं तर मला मोटिवेशन मिळेल आणि मी जास्तीत जास्त कंटेंट करेल. जसं मी सांगितलं की आपल्या चॅनलचं नाव मराठी AIML आहे. पायथॉन हा त्याच्यामधला एक इम्पॉर्टंट घटक आहे, कारण आपण जे काही प्रोग्रामिंग AIML मध्ये करणार आहोत ते पायथॉनमध्ये करणार आहोत. त्यामुळे ती लँग्वेज आपल्याला समजणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे एंड गोल आपल्याला AIML मध्ये कसं स्वतःला एखादा प्रोजेक्ट क्रिएट करता येईल आणि तो पण इंडस्ट्री बेस ते आहे, आणि ते शिकण्यासाठी जे काही छोट्या छोट्या स्टेप्स आहेत ते म्हणजे पायथॉन आहे. त्यामुळं प्लीज आपल्या जास्तीत जास्त जेवढे व्हिडिओ तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा. त्याही व्यतिरिक्त तुम्हाला जर काही मला सजेस्ट करायचं असेल, काही सुचवायचं असेल की नाही सर ह्या अशा प्रकारे करा किंवा या प्रकारे करता येईल आपल्याला, ओके, तर तेही सुचवा. किंवा तुम्हाला असं वाटत असेल की नाही आम्हाला ही कोणती तरी कन्सेप्ट AIML मधली समजत नाही, ती समजून सांगत, ती सुद्धा रिक्वेस्ट तुम्ही कमेंटमध्ये करा, जेणेकरून मला तुमची रिक्वायरमेंट समजेल आणि त्या प्रकारे मी तुम्हाला जास्तीत जास्त कंटेंट चांगल्या प्रकारे पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर जास्तीत जास्त वेळ न वाया घालवता आज आपण बघणार आहोत पायथॉन डेटा टाइप्स आणि त्याच्यामध्ये सुद्धा आज आपण बघणार आहोत टपल. आता टपल हा जो आहे पायथॉनमधला एक सर्वात महत्त्वाचा आणि अत्यंत इम्पॉर्टंट असा काय आहे डेटा टाईप आहे. आता ह्या टपलमध्ये एक लक्षात ठेवा, टपल इज वन ऑफ द इम्पॉर्टंट डेटा टाईप. बट टपल काय आहे? इट इज ऑर्डर डेटा टाईप. सो व्हेन आय से ऑर्डर डेटा टाईप, ओके, लेट मी राईट डाऊन फर्स्ट अँड देन आय विल एक्सप्लेन each and every concept. It's a order data type. Second, it's a immutable. Okay, and the third is it allows a duplicate element. It allows the duplicate element. ठीक आहे, इट अलाउज अ डुप्लिकेट एलिमेंट. आता पहिल्यांदा आपण याचा मिनिंग समजून घेऊया. त्यासाठी मी आता व्हाईट बोर्ड जरा घेतो आणि तुम्हाला हे समजून सांगतो. ओके, सो मी जसं सांगितल्याप्रमाणे टपल काय आहे? टपल हे एक प्रकारे ऑर्डर डेटा टाईप आहे. माफ करा माझा हँडरायटिंग ऑर्डर या आत्ताच नुकताच पेन घेतलेला आहे, पॅड घेतलेला आहे, त्यामुळं थोडंसं सवय होईपर्यंत हे होईल, पण समजून घ्या. ओके, इट्स अ ऑर्डर डेटा टाईप. आता ज्यावेळेस मी ऑर्डर डेटा टाईप म्हणतो म्हणजे याचा अर्थ असा का काय ते असेंडिंग ऑर्डर आहे किंवा डिसेंडिंग ऑर्डर आहे? नाही, याचा अर्थ असा की इट हॅज अ इंडेक्स. ओके, लेट्स से 1, 2, 3, 4, 5. नाव दिस इज कॉल एज अ लिस्ट. ओके, माफ करा. ओके, दिस इज कॉल अ लिस्ट. सो मला हे थोडंसं एरेज करू द्या. टपल आपण डिक्लेअर करताना असं नाही करत. ओके, इट हॅज द इट हॅज द हां इट हॅज द लाईक अशा प्रकारे त्याला कर्ली नाही म्हणतात ना, राऊंड ब्रेसेस, हाफ ब्रेसेस असतात. ओके, टपल डिक्लेअर करण्याचं हे पायथॉनमधलं सिंटेक्स आहे. ज्यावेळेस तुम्ही स्क्वेअर म्हणता तेव्हा त्याला लिस्ट म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? लिस्ट, बरोबर. आणि ज्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे ब्रॅकेट डिक्लेअर करता त्यावेळेस त्याला काय म्हटलं जातं? डिक्शनरी. ओके, काय म्हटलं जातं? डिक्शनरी डेटा टाईप. आता लिस्ट डेटा टाईप आणि डिक्शनरी डेटा टाईप हे आपण येणाऱ्या काळामध्ये समजून घेऊया. ओके, पण आता आपण शिकतोय ते म्हणजे टपल. मला ते पहिल्यांदा लिहून घेऊ द्या, नाही तर तुम्ही कन्फ्युजन कराल. ओके, टपल.
ठीक आहे, हा काय टपल डेटा टाईप आहे. तर ज्याच्यामध्ये मी पहिला कन्सेप्ट तुम्हाला काय सांगितलं, दिस इज अ ऑर्डर डेटा टाईप. बरोबर. ऑर्डर म्हणजे काय, यू कॅन ॲक्सेस दी एलिमेंट फ्रॉम द टपल. सो जसं मी सांगितलं की याच्यामध्ये चालू होतं 0 1, म्हणजे आता याचं लोकेशन काय 0, याचं लोकेशन 2, सॉरी 1, याचं लोकेशन 2, याचं लोकेशन 3 आणि ह्या एलिमेंटचं लोकेशन आहे 4. नाव इट इज नॉट, काही इम्पॉर्टंट नाही की फक्त न्यूमेरिकल डेटा असला पाहिजे, त्याच्या तुम्ही मध्ये मिक्स डेटा टाईपसुद्धा टाकू शकता. म्हणजे काही तर समजा तुम्ही 1 हा नंबर टाकलाय, इथं तुम्ही टेक्स्ट 1 लिहू शकता, टेक्स्ट 2 म्हणू शकता, किंवा बुलियन टाईप ट्रू किंवा फॉल्स असं सुद्धा करू शकता. सो इट कॅन बी अ मिक्सचर, इट कॅन बी अ मिक्सचर टाईप एलिमेंट. ओके. आता मी ना तुम्हाला ह्या आत्तापर्यंत डेटा टाईपमध्ये नंबर, स्ट्रिंग आणि बुलियन ह्या गोष्टी इन्क्लूड नाही केल्या. का नाही केल्या, कारण ते ऑलरेडी ह्या येणाऱ्या ज्या मोठे डेटा टाईप्स आहेत, लिस्ट म्हणा, डिक्शनरीमध्ये, त्यामध्ये ऑलरेडी ते कवर होतील. सो मी जसं जसं सांगत जाईल तसं तसं तुम्हाला स्ट्रिंग, बुलियन, लॉगरिथमिक, एक्सपोनेन्शियल डेटा टाईप्स मी कवर करत जाईल. त्यासाठी मी वेगळी काही सिरीज घेत नाही. सो जसं मी तुम्हाला मागाशी सांगितलं की आता इट इज अ मिक्सचर टाईप ऑफ एलिमेंट यू कॅन ऑल्सो इन्क्लूड इन द टपेल. मिक्सचर टाईप म्हणजे काय, जसं तुम्ही इथं जर बघितलं तिथं 1 आहे, हे टेक्स्ट 1 आहे. सो 1 इज द इंटिजर डेटा टाईप, text 1 is a string data type and true is the boolean data type. बरोबर, it is a boolean data type, but it is also has a order means what, you can access using their indexes, 0th index, 1th index, 2th index, 3 index. कळालं, समजलं तुम्हाला. सो दिस इज कॉल ॲज अ ऑर्डर. नेक्स्ट प्रॉपर्टी तुम्हाला मी सांगितली होती ती म्हणजे होती की एक मिनिट, हां, नेक्स्ट प्रॉपर्टी तुम्हाला मी जी सांगितली होती ती कोणती सांगितली होती, ती म्हणजे इम्युटेबल. काय सांगितली होती, इम्युटेबल. ओके. आता इम्युटेबल ह्या शब्दाचा अर्थ काय, इम्युटेबल म्हणजे काय, ज्यावेळेस तुम्ही एखादे एलिमेंट टपलमध्ये मेन्शन करता 1, 2, 3, 4. ओके. अँड इफ यू वॉन्ट टू असाइन एनी एलिमेंट टू दिस लोकेशन, सो तुम्हाला सपोज ह्या टपलला आपण नाव देऊया, लेट्स से टी. ओके, T1. ठीक आहे. नाव इफ यू वॉन्ट टू चेंज, इफ यू वॉन्ट टू ट्राय टू चेंज द एलिमेंट ॲट इंडेक्स लोकेशन. आता मला सांगा मित्रांनो, 2चा इंडेक्स काय असणार आहे, 2चा इंडेक्स काय असणार आहे, बघ 1चा इंडेक्स आहे 0, 2चा इंडेक्स आहे 1, 3चा इंडेक्स आहे 2 आणि 4चा इंडेक्स आहे 3. बरोबर. आता मला जर ह्या 1 इंडेक्सवरचं जर एलिमेंट जर चेंज करायचं असेल तर मी काय लिहिणार, टी ऑफ 1 इक्वल टू 3. सो आयडियली काय व्हायला पाहिजे, टी ऑफ 1 मध्ये कोणती व्हॅल्यू ॲड झाली पाहिजे, 3 ॲड झाली पाहिजे. 3 म्हणण्यापेक्षा आपण एक काम करूया, 5 म्हणूया. ओके, म्हणजे जरा थोडंसं ते समजायला सोपं जाईल. ठीक आहे. टी ऑफ 1 मध्ये काय ॲड झालं पाहिजे, 5. ओके. सो म्हणजे याचा अर्थ काय झाला पाहिजे, जर मी हे चेक करायचा प्रयत्न केला तर माझी नवीन लिस्ट काय क्रिएट होईल, एक सॉरी, काय लिस्ट तयार होईल, 1, 5, 3, 4. दिस इज व्हॉट, दिस इज एक्सपेक्टेड रिझल्ट. बरोबर. पण असं होत नाही. का होत नाही, बिकॉज टपलची हे काय आहे, प्रॉपर्टी आहे, इट इज अ इम्युटेबल. हा, लिस्टमध्ये होईल पण टपलमध्ये होत नाही. सो यू कॅनॉट चेंज व्हॅल्यू इनसाइड टपल वन्स क्रिएटेड. ठीक आहे, हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. टपलमध्ये एखादी केव्हा व्हॅल्यू आपण असाइन करतो त्यावेळेस ती आपल्याला चेंज करता येत नाही किंवा अपडेट करता येत नाही. हे लिस्टमध्ये पॉसिबल होतं, हे डिक्शनरीमध्ये पॉसिबलमध्ये होतं, पण टपलमध्ये होत नाही. आणि टपल हा खूप इम्पॉर्टंट डेटा टाईप आहे. जे काही फायनान्शियल सेक्टर्स असतात, मेडिकल सेक्टर असतात, जिथं डेटा हा खूप इम्पॉर्टंट असतो आणि इट इज व्हेरी इम्पॉर्टंट नॉट टू चेंज. त्यामध्ये टपल हे नक्की डेटा टाईप म्हणून यूज केलं जातं. जेव्हा हे का शिकवतोय, कारण जेव्हा तुम्ही एखादं असं ॲप्लिकेशन बनवाल आणि ज्यावेळेस तुम्हाला अशा गोष्टींची रिक्वायरमेंट असेल त्यावेळेस इट इज हायली रिकमेंडेड टू यूज द टपल. सो दिस इज द सेकंड प्रॉपर्टी ऑफ द टपल. नेक्स्ट आहे, इट अलाउज द डुप्लिकेट एलिमेंट. ओके, जरा थोडंसं नोटपॅड वरती घेतो. या थर्ड प्रॉपर्टी काय आहे, थर्ड प्रॉपर्टी आहे
it allows duplicate element. ओके, इट अलाउज द डुप्लिकेट एलिमेंट म्हणजे काय, म्हणजे सपोज आता हा तुम्ही टपल 2 डिक्लेअर केलाय, सो यू कॅन हॅव 1 2 1 3 3 4 5, इट इज ओके, इट इज अलाउएबल. म्हणजे तुम्ही डुप्लिकेट एलिमेंट टपलमध्ये हे करू शकता. सो दीज आर द 3 इम्पॉर्टंट प्रॉपर्टी ऑफ टपल. थोडा जास्त वेळ घेतलाय, पण हे समजणं खूप महत्त्वाचं आहे. एक्झामला किंवा इंटरव्ह्यूला जर तुम्हाला टपलबद्दल विचारलं तर ह्या प्रॉपर्टी माहीत असणं खूप महत्त्वाच्या आहे. फर्स्ट मी सांगितलं ऑर्डर, सेकंड इज दी इम्युटेबल तर खूपच महत्त्वाचे आहे, आणि तिसरं इट अलाउज द डुप्लिकेट एलिमेंट. सो हे थोडंसं मला तुम्हाला थेरॉटिकल सांगायचं होतं. आता आपण प्रोग्रॅमिंगवरती जाऊया. ओके, आता टपल डिक्लेअर कसं करतं, सो याच्यासाठी मी असं म्हणेल माय टपल. ओके, मी सांगतो गुगल कोलॅब यूज करा. कुणीही आपल्या लोकलवरती पायथॉन इन्स्टॉलेशन करण्याचा प्रयत्न करू नका. आपल्याला वेळ वाचवायचा आहे म्हणून यासाठी, कारण गुगल कोलॅब तुम्हाला त्या सगळ्या फंक्शनॅलिटी देतं आणि इट विल सेव्ह युअर टाईम. ठीक आहे. नाव ॲज आय सेड, इट्स अ you can have the different data types value as well. So let's say Sai, let's put some value, consider as a age, and the location is the Pune. ठीक आहे. सो दिस वे यू कॅन डिक्लेअर द टपल. नाव हे कसं कळतं, जसं तुम्ही जावामध्ये बघितलं किंवा इतर कोणत्या प्रोग्रामिंग टाईपमध्ये बघितलं, तर एखादं व्हेरिएबल ज्यावेळेस तुम्ही डिक्लेअर करता त्यावेळेस तुम्हाला खूप गरजेचं असतं काय करणं, त्याचा टाईप डिक्लेअर करणं. बट पायथॉनची हीच खूप मोठी खासियत आहे की तुम्हाला कोणत्याही व्हेरिएबलचं टाईप हा एक्सप्लिसिटली सांगावं लागत नाही. इट आयडेंटिफाईज बाय देअर असाइनमेंट. सो तुम्ही जर इथं बघितलं तर तुमचे पॅरेंथेसिस बेसिस आहेत साईच्या अगोदर आणि साईच्या नंतर. दिस इज अ टाईप ऑफ tuple. Okay, now if you want to check the type, you can check as a my tuple. Okay, and if you run it, you will get the type as a tuple. Okay, it's connecting, allow some time. तर जर तुम्ही बघत असाल, okay, initializing. ठीक आहे, बरोबर. सॉरी, माय टपल साई नन टाईप का आलं इथे, पुन्हा एकदा रन करूया आपण. Why it is giving my tuple as a none type? It should not be. My tuple बरोबर आहे ना. एक मिनिट. my tuple type, my tuple, yeah, I think might be some kernel issue असेल, but type is what, tuple. समजलं. आता नेक्स्ट दुसरं याच्यामध्ये तुम्हाला मला एक्झाम्पल सांगायचं आहे की दिस इज अ वन वे टू डिक्लेअर द टपल, बट देर इज ऑल्सो अनदर वे यू कॅन डिक्लेअर द टपल. सो काय, माय टपल 1, ओके, इज इक्वल टू साई कॉमा 21 कॉमा लेट्स से मुंबई. ठीक आहे, ठीक आहे. आणि हे जर तुम्ही असं डिक्लेअर केलं, दिस इज ऑल्सो टाईप ॲज अ टपल. लेट्स चेक. ओ सॉरी, इट्स आय मस्ट राईट ॲज अ टपल 1. बघा, याचं सुद्धा टाईप टपल आहे. म्हणजे अशा प्रकारे सुद्धा एखादी तुम्ही व्हॅल्यू डिक्लेअर केली तरी याचा टाईप काय होऊन जातो, टपल होऊन जातो. इवन इट इज नॉट रिक्वायर टू डिक्लेअर दी पॅरेंथेसिस बेसिस. आता तुम्ही मग असं म्हणाल, सर लेट्स से आय राईट ॲज अ T1. ओके, थोडंसं सिम्पल वेळ वाचवण्यासाठी. म्हणजे जर आता मी जर असं मेन्शन केलं राम, ओके, सर याचं पण टाईप टपल असलं पाहिजे, बरोबर, कारण 2 पॅरेंथेसिस बेसिस आहे. बघूया, चेक करूया आहे की नाही. ओके, सो T1, लेट्स से टू सी द टाईप, या नाही. बघा, आता इथं टाईप काय सांगतोय तुम्हाला, str सांगतोय का. सो यू कॅनॉट डिक्लेअर व्हॅल्यू लाईक दिस. इफ यू डिक्लेअर द व्हॅल्यू लाईक दिस विथ द पॅरेंथेसिस बेसिस and with the one single value, then the type is become string. It's not a tuple. So to avoid this, you just
need to enter, ओके, याला आपण T1 T2 म्हणूया. ठीक आहे, तुम्हाला इथे काय डिक्लेअर करावं लागणार आहे, कॉमा. ओके, आता बघा. ओके, and let's print type as a T2. Okay, now it will give the answer as a tuple. Okay, so this is very important to remember. If you declare any value in single value including parenthesis, this will be not a tuple, this will be as a consider as a str, that's string. Okay, so you have to give the comma if you want that data types become a tuple. Understood? Okay, now as I since mentioned, this is a order data type, so you can access using the index. So मी आपण डिक्लेअर केलं होतं माय टपल, राईट. ओके, सो पुन्हा एकदा आपण प्रिंट करून घेऊया माय टपलची व्हॅल्यू. काय आहे माय टपल, साई 21 मुंबई, right. Now if I want to access the 21, I can access using their index. So how can I access? I have to give the index value. Okay, so my tuple 1, it will give the 21. Similarly, you can access the last value as well. Okay, if you give the -1, so my tuple, okay, -1, okay, it will give the last value, that is Pune. Okay, yeah, I think it's okay. मी my tuple 1 केला नाही का प्रिंट, आता बरोबर होईल. या पुणे my tuple 1, my tuple -1 means the last index. ओके, रिव्हर्स ऑर्डर. ठीक आहे. नाव तुम्हाला मागाशी मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की यू कॅनॉट चेंज द व्हॅल्यू वन्स इट क्रिएटेड. ओके, लेट्स से पुणे जे एज आहे 21, ओके, ते आपण चेंज करण्याचा प्रयत्न करूया आणि बघू आपल्याला येतं आहे का. दॅट इज कॉल ॲज अ इम्प्युटेबल प्रॉपर्टी. सो माय टपल, ओके, आता जे एज आपण मेन्शन केलेलं आहे 21, बरोबर, जे मेन्शन केलेले 21 त्याला मी चेंज करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्याऐवजी व्हॅल्यू करतो मी इंडेक्स लोकेशन काय 1 आहे, बरोबर, त्याला मी चेंज करतो आणि सांगतो 50. बघू होत आहे का. लेट्स वेट. ओके, सो मित्रांनो मगाशी जरा थोडासा प्रॉब्लेम झाला होता. ओके, बट नाव इंटरनेट इज बॅक. ओके, सो माय टपल 1 इज इक्वल टू 50. लेट असाइन अ व्हॅल्यू टू द इंडेक्स 1 50. माय 1मध्ये काय होतं, माझं एज आहे 21, बरोबर. तर 21च्या ऐवजी आता मी माझं एज चेंज करतो, दॅट इज लेट्स से इट्स 50 अँड लेट्स ट्राय टू update. Now it is giving the error tuple object does not support the item assignment. Why it is does not support, guys? It is because of the immutable property of the tuple. Immutable property of the tuple. What is mean immutable property of the tuple? And this is very not tuple, it's tuple, and it's very important, guys. Okay, it's a very important. Why it is very important? Because once you created the tuple, you cannot add, you cannot remove, you cannot update the value inside the tuple. So again I'm repeating, you cannot add, remove, let's say cannot add, remove, okay, and comma, update the value inside the tuple once created. ठीक है, once created, this is very much important. ठीक है. Now let's iterate over the tuple. Okay, you can access the element because tuple has the property of iteration. So for I in range, let's say length of the माय टपल, कारण आपल्याला थ्रू इंडेक्स इटरेट करायचं म्हणून मी इथे लिहितोय माय टपल. ठीक आहे. अँड लेंथ मीन्स इट विल कलेक्ट द लेंथ अँड रेंज इट स्टार्ट फ्रॉम द 0. सो लेंथ 7th असेल तर रेंज स्टार्टिंग फ्रॉम 0 1 2 3 4 5 6 लाईक दिस. ओके, अँड लेट्स डू प्रिंट माय टपल. Okay, and I will access element through index, so I'll have to mention I. Okay, so my tuple index 0, it will give that value. Let's see.
So it will print Sai at 0th location, 21, and then Pune location. So iteration is the possible in tuple. This is what understood. मी next property तुम्हाला सांगितली होती, it allows the duplicate value. It allows the duplicate value. What it means that, let's say I declare the tuple like a t3. Okay, so 1 comma 1 comma 2 comma 2 comma 3 comma even, let's say Sai. Okay, let me do Sai. Okay, comma Ram. Okay, this way. Okay, so and then print t3. Okay, so it will allows the duplicate value 2. समजलं. Now if you want to access any element over the index, you can access. So access element, or not access, I mean to say, if you want to know wanted to know the index of element, you can do too. Okay, how you can do? So for that you have to mention t3 dot index, yes, index and element. Let's say element is the Sai and it is in what, text format. So you have to give, this is text. Okay, so this will give the index location. See, so size location is 5. You see 0 1 2 3 4 and 5. So Sai is coming at the 5th location. That's why it is giving the so you can access any you can access the index of any element using the index method of the tuple. Okay, now this is the second property we understood. Now slicing, we already learned the slicing. Okay, but let's revise the slicings too. Okay, okay, so how you can do slicing? Let's say t3. Okay, and you want to assign, you wanted to know element from index 1 to index 3, you can do that. So index 1, okay, not 3, it's 1 2 3, right? So let's mention 5. Okay, so you can access the element from the index. So index started from 0 1 location, 1 2 3 4 till 5. It will go till 5, but it will consider the only till 4. Okay, now if you want to access the all the element, okay, you just mention like this. Okay, it will give the all element. Now if you want to access the element, okay, on the last position, you just mention the -1. So it will give the, oh sorry, not -1. If you want to access the element, actually -1, it will remove the element in the last position. Okay, so it will you know, it will go from starting till last. Okay, this is, and it will ignore the last one. Okay, if you want to access the last element of the tuple, you can just mention the -1. So this will give the last element. Okay, now you can do the stepping in the tuple as well. Now how? Through the slicing. How? Let me declare the first tuple and then I will say 1 2 3 4 5 6 7 8 9 and then 10. Okay, I declare just to for easiness t4. Okay, this is the t4. Okay, and now if we want to access the element with the gap of 2, okay, so you just had to mention the 2. So see what will happen, guys. So it will first consider one element, it will skip the step size is what, 2. This is called as a third location. Okay, so see, कोलनच्या अगोदर जे आहे ते काय आहे, स्टार्ट ऑफ द इंडेक्स. लेट मी राईट डाऊन इन कमेंट. वेन यू डू स्लायसिंग, हे खूप कन्फ्युजन आहे, मलाही खूप वेळा कन्फ्युजन होतं, त्यामुळे मी इथं लिहितो. जेव्हा तुम्ही स्लायसिंग मेन्शन करता तर फर्स्ट पोझिशन असते स्टार्ट ऑफ द इंडेक्स, म्हणजे तुम्हाला कुठून स्टार्ट करायचं आहे. नेक्स्ट असतं एंड ऑफ द इंडेक्स, तुम्हाला कुठपर्यंत जायचं आहे. ओके, आणि थर्ड पोझिशन असते ती स्टेप साईज असते. ओके, तुम्हाला किती, आपण पायऱ्या चढतो ना, पायऱ्या चढताना आपण कसं स्टेप साईज, आपल्याला एक स्टेप साईज कमी करायची का, दुसरी एक स्टेपवरून डायरेक्ट थर्ड स्टेपवर जायचं आहे का, थर्डवरून फिफ्थवर जायचं आहे, की स्टेप साईज तुमची किती असली पाहिजे, ते थर्ड पोझिशन असतं. नाव आय मेन्शन
मी काय मेन्शन केलं आहे, माझी स्टेप साईज 2 असली पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा तो फर्स्ट कन्सिडर करणार, 2ला स्किप करणार आणि 3 म्हणजे 1 आणि 2 दिस इज 2 स्टेप. then it consider 3 4 is a 2 step, it consider 5 6 ला skip करतो 7. if you mention 3 it will consider the 3 element means 1 2 3. हे एक झालं, नंतर तो 4 कन्सिडर करेल. दिस इज कॉल ॲज अ स्टेपिंग. ओके, अशा प्रकारे सुद्धा तुम्ही काय करू शकता. नाव इफ यू वॉन्ट टू रिव्हर्स द टपल यू कॅन डू द रिव्हर्सिंग विथ व्हेरी सॅट. सो स्टार्ट इंडेक्स स्टार्टिंगपासून एंड, मला एंडपर्यंत, पण मला आता रिव्हर्स, मला माझी जी स्टेप साईज आहे ती कशी असली पाहिजे, रिव्हर्स असली पाहिजे. म्हणजे एक्झॅक्टली तुम्ही काय करताय, टपलला रिव्हर्स करताय आणि 10 9 8 7 अशा प्रकारे हे क्विकली तुम्ही आन्सर करू शकता. इंटरव्ह्यूला जर विचारलं कॅन यू रिव्हर्स द टपल, दिस इज द व्हेरी इझिएस्ट वे टू अचीव. ठीक आहे. नाव यू कॅन ऑल्सो डू द अनपॅकिंग इन द टपल. पॅकिंग द टपल. नाव अनपॅकिंग द टपल म्हणजे काय, आता तुम्ही जे माय टपल आपण जे डिक्लेअर केलं आहे ते पहिल्यांदा ॲक्सेस करूया. ओके, सो माय टपलमध्ये मी काय केलेलं आहे, नेम एज आणि सिटीचं नाव टाकलं आहे. नाव यू कॅन ऑल्सो असाइन दिस व्हॅल्यू टू द व्हेरिएबल. सो हाऊ यू कॅन डू, नेम एज and then city. Okay, and then you can assign my tuple. Okay, so this way it will assign. Now you can access, let's print name. Okay, then print age. Okay, and then print city. Okay, once you do that you can access the element. So नेमला गेलं माझं नाव, एजला आलं माझं वय आणि त्याच्यानंतर आलं सिटी पुणे. ठीक आहे. सो अशा प्रकारे सुद्धा तुम्ही अनपॅकिंग करू शकता. बट एकच कंडिशन खूप महत्त्वाची, जेवढे एलिमेंट असतील तेवढेच एलिमेंट तुम्हाला काय करावं लागतील, इथं टाकावे लागतील. अदरवाईज काय होईल, प्रॉब्लेम. इफ यू गिव्ह ओनली नेम अँड एज अँड नंबर ऑफ एलिमेंट्स इन टपलमध्ये जास्त असेल तर यू विल गेट द एरर. ओके, नाउ लेट्स अंडरस्टँड देर इज अ वन मोर वे यू कॅन ॲक्सेस. लेट्स से तुम्हाला माहीत नाही टपलमध्ये किती व्हॅल्यू आहेत, पण तुम्हाला शेवटची पहिली आणि शेवटची व्हॅल्यू ॲक्सेस करायची आहे. सो देर इज अ वन अदर वे टू डू दिस. लेट्स से T4. बरोबर. आता T4मध्ये काय आहे, सपोज मी T4मध्ये असं म्हटलं की फर्स्ट एलिमेंट, T4 माहिती 1 to 10 नंबर आहेत माझ्यावरती. फर्स्ट एलिमेंट, त्याच्यानंतर मी म्हणतो सेकंड एलिमेंट, स्टार सेकंड एलिमेंट, थोडक्यात समजून सांगतो लगेच, आणि नंतर आहे थर्ड एलिमेंट. ठीक आहे. आणि इथं मी मेन्शन केलं T4. सो व्हॉट विल हॅपन, लेट्स अंडरस्टँड. ओके, म्हणजे मी काय केलं, माझ्या फर्स्ट एलिमेंटमध्ये काय असणार, 1 असेल. ओके, याच्या अगोदर मी ना पहिल्यांदा प्रिंट करतो T4 काय, म्हणजे इझी जाईल समजायला. ओके, सो T4मध्ये 1 गेला. सेकंड एलिमेंट जेव्हा मी स्टार मेन्शन करतो, म्हणजे मी काय म्हणतो की सगळे एलिमेंट टाका, सगळे सेकंड एलिमेंट टिल वॉट, थर्ड एलिमेंट. थर्ड एलिमेंट काय माझा शेवटचा 10. ओके, सो लेट्स प्रिंट फर्स्ट एलिमेंट, प्रिंट second element. Okay, and print third element. ठीक आहे. लेट्स सी. बघा, फर्स्ट एलिमेंट 1 आला, बाकीचे सगळे जे आहेत, आणि त्याचं टाईप ऑफ लिस्ट गाईज, हे खूप इम्पॉर्टंट आहे लक्षात ठेवून. हे काय लिस्टमध्ये टाकतो आणि थर्ड एलिमेंट 10 आहे. सो अशा प्रकारे सुद्धा तुम्ही टपलमधले एलिमेंट काय करू शकता, ॲक्सेस करू शकता. सो आत्तापर्यंत आपण काय काय बघितलं, आत्तापर्यंत आपण बघितलं की तुम्ही टपलला कसं डिक्लेअर करू शकता, शॉर्टकट काय आहे टपल डिक्लेअर करण्याचं, तुम्ही थ्रू इंडेक्ससुद्धा टपलमधले व्हॅल्यू ॲक्सेस करू शकता. इवन तुम्हाला एलिमेंट माहीत आहे पण त्याचं पोझिशन ॲक्सेस करा ते करू शकता. ओव्हर द टपल तुम्ही इटरेटसुद्धा करू शकता. डुप्लिकेट व्हॅल्यू तुम्ही टपल असाइन करू शकता, स्लायसिंग करू शकता, अनपॅकिंग करू शकता. नाव काय फक्त इज इट ओनली द स्टफ, बिकॉज लिस्टमध्ये तर खूप काही ऑपरेशन तुम्हाला करता येतात. तरी टपल का फेवरेट आहे, टपल यासाठी फेवरेट आहे बिकॉज टपल इज अ फास्टर दॅन लिस्ट. आता तुम्ही म्हणाल काय सर काय पण काय सांगता, बघा लगेच आपण चेक करू. इम्पोर्ट टाईम, एक फंक्शन येतं टाईम IT. ओके, लेट्स प्रिंट. ओके, टाईम रिक्वायर टू क्रिएट लिस्ट. ठीक आहे. आता याचं सिंटॅक्स नीट लक्षात घ्या मित्रांनो. त्याचा सिंटॅक्स आहे टाईम
आय टी डॉट टाईम आय टी, ठीक आहे. आणि स्टेटमेंटमध्ये मी मेन्शन करतो लिस्ट. ओके, 1, 2, 3, 4, 5, ठीक आहे. आणि मला ते किती नंबर ऑफ टाईम करायचं आहे. ओके, इथे मला नंबर मेन्शन करावे लागणार आहेत. नंबर इक्वल टू 1,00,000 टाईम, 1 2 3 4 5, ठीक आहे. सिमिलरली सेम आहे, फक्त मी काय म्हणतो आहे, मी कॉपी पेस्ट करतो, आपला वेळ वाचून जाईल त्याच्यामध्ये. टाईम रिक्वायर टू क्रिएट दी टपल. ओके, आणि कर्ली ब्रॅकेटच्या ऐवजी मी इथं मेन्शन करतो कर्ली ब्रेसेस, सॉरी नॉट कर्ली ब्रेसेस, नॉर्मल हाफ ब्रेसेस, ठीक आहे. असा नंबर म्हणजे याचा अर्थ काय होतोय, तर थोडक्यात याचा अर्थ असा होतोय की मी ही जी लिस्ट आहे 1 2 3 4 5 मी ती 1,00,000 वेळा क्रिएट करतोय. त्याच वेळेस मी टपलसुद्धा जो आहे तो 1,00,000 वेळा क्रिएट करतोय. आणि हे क्रिएट करण्यासाठी लागणारा टाईम कोण लवकर क्रिएट करतो, म्हणजे किती वेळात 1,00,000 लिस्ट तयार करण्यासाठी लागणारा वेळ आणि 1,00,000 टपल क्रिएट करण्यासाठी लागणारा वेळ, हे थोडक्यात मी काय करतोय, कॅल्क्युलेट करतोय. लेट्स सी. टाईम आय टी गॉट अनएक्सपेक्टेड स्टेटमेंट. ओके, आय थिंक माझं चुकलं, मला तिथं STMT टाकायला पाहिजे होतं, SMT टाकलं, ठीक आहे. हां इज नायदर स्ट्रिंग अँड नॉर कॉलेबल. ओ सॉरी, मला हे द्यावं लागणार आहे याच्यामध्ये, कशामध्ये, कोलरमध्ये, ठीक आहे. स्टेटमेंट, ठीक आहे, याच्यामध्ये द्यावं लागणार आहे ते बघा. सो नाव टाईम रिक्वायर टू क्रिएट लिस्ट is 0.013 and time required to create is 0.0012. so this prove that tuple is faster than the list. now this is झालं, हे झालं एक प्रकारे याच्यासाठी, कशासाठी, स्पीडसाठी. बट टपल इज ऑल्सो मेमरी इफिशियंट, म्हणजे टपलला जी जागा लागते मेमरीमध्ये ती खूप कमी लागते ॲज कम्पेअर टू लिस्ट. बघूया कशा प्रकारे. सो त्याच्यासाठी मी ना एक सिस पॅकेज इम्पोर्ट करतो आणि माय लिस्ट डिक्लेअर करूया आपण. ओके, सो लेट्स से याच्यामध्ये मी 0,1,2 आणि लेट्स मेन्शन साई आणि बुलियन व्हॅल्यू डिक्लेअर करूया ट्रू, ठीक आहे. अशा प्रकारे ही मेन्शन केली, सॉरी ट्रू असं नाही मेन्शन करत, असं हां, आता हे झालं बुलियन. आणि ओके, आणि आता आपण करूया माय टपल, ठीक आहे. सेम करतो, फक्त काय करतो ना, याच्यामध्ये मी ह्याच व्हॅल्यू देतो पण टपलमध्ये, ठीक आहे. नाऊ ओके, नाऊ इफ आय वॉन्ट टू प्रिंट सिस डॉट गेट साईज ऑफ नावाची याची एक मेथड आहे. ओके, बघू येते का, साईज ऑफ आली, ठीक आहे. आणि याच्यामध्ये मी टाकतो माझी माय लिस्ट, म्हणजे इथं मला काय होईल काय, आणि मला ही साईज जी आहे ती कशामध्ये पाहिजे, बाईट्समध्ये पाहिजे. सो मी इथे टाकतो बाईट्स, ठीक आहे. सिमिलरली ही जी आहे याच्यामध्ये मी टाकतो माय टपल, ठीक आहे. आणि हे टाकतो बाईट्समध्ये. लेट्स सी, बघा. सो लिस्ट टेक्स 112 बाईट्स साईज आणि टपलला फक्त 96 बाईट साईज लागते. सो दिस प्रूफ दॅट की टपल टेक्स लेस मेमरी दॅन द लिस्ट, ठीक आहे. सो अशा प्रकारे आपण टपल हा डेटा कंप्लीट केलेला आहे. मी याची गिटहबची लिंक मी आपल्या यूट्यूबच्या खाली टाकतो, जेणेकरून तुम्हाला रेफर करायला सोपं जाईल. तोपर्यंत धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि स्प्रेड करा, ठीक आहे. थँक्यू.